गण्या चल बोल ना. चल ना. अरे आंघोळ नाही केली मी, थांब. अरे चल ना जरा. कशाला? चल ना जरा. मागं बायको आहे का बघ जरा. नाही नाही चल. नाही हे बस इथे किरण. काय झालं आता सांगते काय ते. अरे दीपिकाची चॅट काढली तर CBI वाल्यांनी. कोण दीपिका? अरे दीपिका पादुकोण, रणबीरची बायको, हा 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 ती. माल हे क्या म्हणून तिथं चॅट पकडलेली. हा बायको तेच विचारते, हे CBI वाले चॅट काढतात कुठून, कोणत्या ॲपनी काढतात. ते दिवसभर ॲप शोधत बसले मोबाईलवरती. अरे टेन्शन आलं डोक्याला. तुझी जर चाट काढली मग काय काय निघल आणि किती निघल. अरे म्हणूनच घाबरतोय ना भावा. आणि बॉलिवूड मध्ये फक्त हिरोईन लोकच ड्रग्स घेणारे भेटतात. हिरो लोक का माझं प्यायला बसतात. तुझा माझा कोल्ड्रिंक त्या हिरोईनी स्वतः ड्रग्स घ्यायच्या आणि बायकांना लक्ष लावायला सांगायच्या. काल माझी गर्लफ्रेंड पण बोलत होती की दीपिका काय घेते ना ते माल, मला पण आणून दे म्हणून. कदाचित ती त्याच्यातच गोरी झाली असेल. मग तू काय बोललास? मी बोलतो लक्ष लाव ना तर ड्रग्स लाव, तू काय गोरी होणार नाहीस. तुझा हाय तो परमनंट राहणार आहेस. कलर काय तो पैसा वापिस. CBI ने जर कसून तपास केला ना तर 5-10 हिरोईन आहेत ना गायछाप खाणारे पण भेटतील. हा आणि 5-10 हिरो गुटखा खाणारे पण भेटतील. बोलो जुबान केसरी. एखाद्याचं नशीब आणि काजव्याचा बोचा कधी चमकू शकतो. बॉलिवूड मधून कधी पण कॉल येऊ शकता गाण्या. हा कारण ह्यांना सगळ्यांना पकड दिला आता. आयला आधी लोक करोना पॉझिटिव्ह भेटत होते, आता बॉलिवूड मध्ये गांजा पॉझिटिव्ह भेटतात लोक. काल थांब 2 मिनिट थांब जरा. हॅलो. काय खायला माझ्या घरी काय CBI पाठवायच्या तयारीत आहेस काय? लवकर मॅसेज डिलीट मार. कोण रे? तो किराण्यावाला वाणी रेशनच्या पिशव्या रेडी केलेत, मला मेसेज करतोय बोलतो माल रेडी आहे, माणूस पाठवू काय. तर परिस्थिती काय किरण. अरे तसा पण तू गांजा विकणारच वाटतो. व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पोरींनो, स्वतःला नीट मेंटेन ठेवा. बॉलिवूडमध्ये लवकरच नवीन हिरोईनची गरज लागणार आहे. दीपिकाची चाट थांबते. हे आलं रेडी आहे. टेन्शनमध्ये बोलतो, टेन्शनमध्ये. तो किराणावाला वाणी रेशन रेडी आहे बोलते, माल रेडी आहे. रेशन रेडी केलाय, मला बोलते रेशन रेडी आहे.